नमस्कार, मंगल मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय भेंड्याची भाजी, पण मसालेदार दही भेंडी बनवतोय आपण. एकदम मस्त आहे, टेस्टी आहे, थोडीशी वेगळी आहे. तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण क्लिक करा आणि माझ्या रेसिपीनं असेच लाईक देत राहा. तर बनवूया आपण आता मसालेदार दही भेंडी. आज आपण बनवतोय मसालेदार दही भेंडी, अगदी वेगळी भाजी आहे पण अप्रतिम आहे ही. तर बघूया ही भाजी कशी बनवायची. मसालेदार दही भेंडी बनवण्यासाठी आपल्याला लागतील भेंडी. भेंडी 300 ग्रॅम घेतलेली आहेत मी ही, स्वच्छ धुतली आहेत आणि ह्यांना व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत. फोडणीसाठी लागेल एक मिडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला, एक टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून आपल्याला लागेल आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार घेणार आहोत आणि 2 हिरव्या मिरच्या लागतील आपल्याला. आणि दही आपल्याला लागणार आहे, ते दही मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून दही, 1 टीस्पून घेतला आहे आपण धने पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून आपण घेतला आहे गरम मसाला. आणि मसाला दही भेंडी करण्यासाठी आपण आधी भेंडी कापून घेऊया. भेंडी कापून घ्यायची आहेत आपल्याला, त्यासाठी आपण याचे देठ कापून घेऊ आणि मध्ये एक चीर द्यायची. अशी अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी कापून घ्यायची आहे. भेंडी कापून घेतलेली आहेत आपण आणि व्यवस्थित अशी कापून घ्यायची आहेत. आणि आता आपण दह्याचा मसाला तयार करून घेऊया. दह्याचा मसाला करण्यासाठी आपण घेतलेलं आहे दही, त्याच्यात मी घालणार आहे धने पावडर, जिरं पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. म्हणजे आपला दही मसाला तयार होईल. व्यवस्थित आपण ह्या दह्यामध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तयार आहे आपला दह्यातला मसाला आणि आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि याच्यात मी तेल घालणार आहे. 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी ही भेंडी आधी परतून घेणार आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या भेंड्यातला चिकटपणा पण जाईल आणि आपली भेंडी थोडी शिजतील पण. परतून घ्यायची आहेत आपल्याला ही. व्यवस्थित थोडासा रंग बदलला पाहिजे भेंड्याचा. भेंडी आपली व्यवस्थित परतून झालेली आहेत, रंग बदलला आहे आणि काढून घ्यायची आहेत आपल्याला. आता भेंडी काढून घेतली आहेत आपण आणि त्याच कढईमध्ये मी फोडणी करणार आहे. अजून 1 टेबलस्पून तेल घातलं आहे मी. तेल गरम झालं आहे, आता याच्यामध्ये घालणार आहे मी हे जिरं. जिरं घातल्यावर घालायचा आपण हा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण परतून घेणार आहोत. त्याच्यात घालायच्या आपण ह्या 2 हिरव्या मिरच्या आणि आपण व्यवस्थित परतून घेऊ. कांदा थोडासा मऊ करून घेऊया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेतला आहे, कांदा मऊ झाला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत ही आलं लसूण पेस्ट, ही पण परतून घ्यायची आहे. त्याच्यात घालूया आपण हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. परतून घ्यायचं आपल्याला हे व्यवस्थित. काश्मीरी लाल मिरची पावडरने छान रंग येईल. 2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पण 2 मिनटं सगळं आपण मसाला परतून घेतला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे दही तयार करून घेतलं आहे आपण, ते घालायचं आहे. आणि हे दही आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एकदम मंद आचेवर करायचं आपल्याला हे. आणि हे आपण झाकण ठेवून
दोन मिनटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. तीन मिनटं झाली आहेत, झाकण काढूया. मस्त आपला मसाला मंद आचेवर आपण हा शिजवून घेतला आहे. याच्यात मी आता अर्धा कप पाणी घालणार आहे, कारण खूप पातळ मला करायचं नाही आहे. आणि याच्यात मीठ घालणार आहोत आपण चवीप्रमाणे. मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स केल्यानंतर याला उकळ यायला लागलेली आहे. आणि याच्यात आता आपण घालणार आहोत आपण ही परतलेली भेंडी. मिक्स करायचे आहेत व्यवस्थित. आपण भेंडी परतल्यामुळे ती जवळजवळ 50-60% शिजली आहेत. आपल्याला आता ही पूर्ण शिजवून घ्यायची आहेत. झाकण ठेवून हिला मी 10 मिनटं मंद आचेवर शिजवून घेणार आहे. 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. मस्त अतिशय सुंदर रंग आला आहे. आणि तयार आहे आपली मसालेदार दही भेंडी. एकदम छान झालेली आहे. बंद करणार आहे गॅस मी, कारण ही नंतर अजून थंड होत जाईल तशी अजून ड्राय होत जाईल. गरमागरम सर्व करायची आपल्याला ही भाजी. तयार आहे आपली मसालेदार दही भेंडी, एकदम मस्त झालेली आहे. अतिशय सुंदर लागते ही चवीला, नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक द्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर पण जरूर करा. तयार आहे आपली मसालेदार दही भेंडी, मस्त झालेली आहे. अगदी टेस्टी आहे ही खूपच, आणि थोडीशी वेगळी आहे. नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि तुमचा अनुभव नक्की मला कळवा, असा सपोर्ट करत राहा. आणि जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला पण क्लिक करा आणि माझ्या रेसिपींना असेच लाईक देत राहा, त्यांना असेच शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.